आज मी तुम्हाला अशी एक रेसिपी दाखवणार आहे, जर सगळी पूर्वतयारी करून दिली तर मुलं सुद्धा ही रेसिपी अगदी नक्की करू शकतील। तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे चटपटीत असा खाकरा पिझ्झा किंवा तुम्ही म्हणू शकता खाकरा चाट सुद्धा। सुरुवात करूया। खाकरा चाट किंवा खाकरा पिझ्झा करण्यासाठी मी एक असा इन्ग्रेडियंट वापरणार आहे ज्याचा तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही। ते मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे। हा बाजरीचा खाकरा आहे, तो मी घेतलेला आहे। तुम्ही इतर कोणताही खाकरा घेऊ शकता। आता ह्याला लावण्यासाठी मी एक बेस तयार करणार आहे। इथे 2 ते 3 टेबलस्पून एवढा मेयोनीज घेतलेला आहे। त्याच्यात आता मी ही पुदिन्याची जी चटणी तयार केलेली आहे ती 1 टीस्पून घालणार आहे आणि हे मिक्स करून घेणार आहे। इथे पुदिन्याच्या चटणीच्या ऐवजी तुम्ही रेड चटणी सुद्धा वापरू शकता। आता ही जी चटणी आहे ती खाकऱ्याला मी लावून घेते। आता ह्याच्यावर घालूया बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर घालूया बारीक चिरलेला टोमॅटो। आता इथे मी बारीक चिरलेली मिरची घेतलेली आहे। ही मिरची अजिबात तिखट नाहीये, मुलं खाणार असतील तर मिरची नाही घातली तरी सुद्धा चालणार आहे। ह्याच्यावर मी घालणार आहे उकडलेले कॉर्न। आता तुम्ही इथे सिमला मिरची घालू शकता, किसलेलं गाजर घालू शकता, काकडी घालू शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही ह्याच्यावर जे टॉपिंग आहे ते ॲड करू शकता। थोडासा चाट मसाला घालायचा आणि अगदी थोडंसं मीठ घालूया। मगाशी मी तुम्हाला म्हटलं होतं की ह्याच्यात एक अगदी खास पदार्थ जाणार आहे, तो म्हणजे आंबा। आंब्याचा सीझन आहे तर ह्यात आपण आंबा घालणार आहोत। जेव्हा सीझन नसेल तेव्हा तुम्ही अगदी ॲपल किंवा डाळिंबाचे दाणे सुद्धा घालू शकता। आता ह्याच्यावर आंब्याचे तुकडे घालून घेऊया। आंबा अगदी तुम्हाला पाहिजे तेवढा घालू शकता। आंबा घातल्यानंतर ह्याची चव बॅलन्स होण्यासाठी अगदी चिमटीभर मिरची पावडर ह्याच्यावर भुरभुरवायची। ह्यावर जाईल किसलेलं चीज, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर। आता ह्याच्यावर आपण चटण्या घालणार आहोत। ही जी चटणी आहे ही लसूण, टोमॅटो आणि लाल मिरचीची चटणी आहे। इथे जी लाल चटणी मी घेतलेली आहे ती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर शेवपाव ह्या रेसिपीमध्ये सुरुवातीला करून दाखवलेली आहे आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही चेक करू शकता। ह्याच्यावर घालणार आहे पुदिन्याची चटणी आणि शेवटी जाईल ह्याच्यावर खजूर, चिंच आणि गुळाची चटणी। त्यावर घालूया शेव, सजावटीसाठी थोडासा मँगो। ह्या रेसिपीमध्ये तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या किंवा कोणतीही फळं तुम्ही वापरू शकता। आता ह्याला तुम्ही खाकरा चाट म्हणणार की खाकरा पिझ्झा ते मला कॉमेंट करून कळवा। ही रेसिपी नक्की करून बघा, कशी झाली आहे ते आम्हाला सांगा सुद्धा। आणि अशा छान छान झटपट चटपटीत रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या भागात।